नमस्कार, मी शिरेन, मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या चॅनल सदाफुलीमध्ये। आता आपण मेडिटेशन करणार आहोत, ज्यामुळे तुमचं मानसिक आणि शारीरिक ताण कमी होण्यास मदत होईल। हे मेडिटेशन वारंवार केल्यामुळे तुम्हाला जास्त फायदा जाणवेल। तर चला आपण मेडिटेशनला सुरुवात करूया। पलंगावर किंवा जमिनीवर सतरंजी किंवा चटई टाकून पाठीवर झोपा। हातात अंतर, पायात अंतर, तळहात आकाशाच्या दिशेने, डोळे सहज मिटलेले। दीर्घ श्वास घ्या। श्वास घेताना पोट बाहेर, श्वास सोडताना पोट आत। पोट बाहेर, पोट आत। पोट बाहेर, पोट आत। संपूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित। आता तुमचा श्वास सामान्य झालेला आहे। हळूहळू लक्ष दोन्ही पायाच्या बोटांकडे केंद्रित करा। पायाची बोटं शिथिल करा, सैल करा। पायाचे घोटे शिथिल। दोन्ही पायांच्या पोटऱ्या शिथिल। दोन्ही गुडघे, गुडघ्यांच्या वाट्या, वाट्यांच्या आजूबाजूचे सर्व स्नायू शिथिल। आता लक्ष मांड्यांकडे जाऊ द्या। दोन्ही मांड्या शिथिल। कमरेखालचा तुमचा संपूर्ण भाग शिथिल झालेला आहे, तणावरहित झालेला आहे। कमरेखालच्या भागावर कुठलाही ताण नाहीये, तणाव नाहीये। आता हळूहळू लक्ष पोटाकडे जाऊ द्या। पोटातील सगळे स्नायू शिथिल। लक्ष छातीकडे, छातीतील बरगड्या व सर्व स्नायू शिथिल। हळूहळू लक्ष पाठीकडे जाऊ द्या। पाठीचा वरचा भाग व खालचा भाग जो जमिनीला चिकटलेला आहे व मधला भाग जो जमिनीपासून किंचित वर उचलला गेलेला आहे शिथिल। पाठीचा कणा शिथिल। कण्यातील प्रत्येक मणका शिथिल। दोन्ही खांदे शिथिल। दोन्ही हाताचे कोपर, हाताचे मनगट, तळहात, मळहात, हातांची बोटं व बोटांचा प्रत्येक पेर शिथिल। लक्ष मानेकडे जाऊ द्या। मान व डोकं जे जमिनीला चिकटलेलं आहे शिथिल। कपाळ, भुवया, डोळे, नाक, गाल, हनुवटी व गळ्याचे सर्व स्नायू शिथिल। तुमचं संपूर्ण शरीर शिथिल झालेलं आहे, तणावरहित झालेलं आहे। शरीरात कुठल्याही प्रकारचा ताण नाही, तणाव नाही। आता शरीराबरोबर
मनही शांत करण्याचा प्रयत्न करायचा आहे। त्याच्यासाठी मनातले सगळे विचार बाजूला सारण्याचा प्रयत्न करायचा आहे। विचार येतील, विचार जातील, परंतु त्याच्यावर कोणतीही प्रतिक्रिया उमटू देऊ नका। विचार येतील, विचार जातील, कोणतीही प्रतिक्रिया उमटू देऊ नका। शरीराबरोबर तुमचं मनही शांत झालेलं आहे। लक्ष फक्त श्वासाकडे केंद्रित, लक्ष फक्त श्वासाकडे केंद्रित। आता परत मनाच्या स्तरावरून शरीराच्या स्तरावर येण्यासाठी 3 वेळा दीर्घ श्वास घ्यायचा आहे। श्वास आत, श्वास बाहेर, श्वास आत, श्वास बाहेर, श्वास आत, श्वास बाहेर। हळूहळू पायाच्या बोटांची हालचाल, हाताच्या बोटांची हालचाल हळूवारपणे एका कुशीवर होऊन उठून बसायचे। डोळे बंदच राहतील। दोन्ही हाताचं घर्षण करून प्रथम डोळ्यांवरून व संपूर्ण शरीरावरून प्रेमळ हाताचा स्पर्श करायचा आहे व परमेश्वराचे आभार मानत हळूहळू डोळे उघडायचे आहेत।